Hello students, a very good morning to all of you. Now students, today we will see a new poem, Stopping by Woods on a Snowy Evening. The poet is Robert Lee Frost. Now first see the introduction about the poet. Robert Lee Frost, 1874 to 1963, was an American poet. Robert Lee Frost was an American poet. He is highly regarded for his realistic depictions of rural life and his command of American colloquial speech. He is one of the most popular and critically respected American poets of the 20th century. He received 4 Pulitzer's Prize for Poetry. In this poem, the poet describes a little incident happening in a snowy evening. As a traveler, the poet is fascinated by the beautiful scene in the woods. He stopped to enjoy, but his mind urges him to go on. Now, Robert Lee Frost has explained in this poem or describes in the poem. या पोएम मध्ये रॉबर्ट ली फ्रॉस्टनी काय डिस्क्राइब केलेलं आहे किंवा काय एक्सप्लेन केलेलं आहे तर अ लिटिल इन्सिडेंट, एक छोटासा किस्सा, त्यांच्या लाईफ मधला एक छोटासा प्रसंग, हॅपनिंग इन अ स्नोई इव्हिनिंग. तर कधी झालेला? स्नोई इव्हिनिंग म्हणजे बर्फवृष्टी पडत असतानाच्या एका संध्याकाळी झालेला प्रसंग. स्नोवी इव्हिनिंग म्हणजे बर्फ पडत असतानाची जी संध्याकाळ आहे त्यावेळचा. ॲज अ ट्रॅव्हलर म्हणजे एक वाटसरू, ट्रॅव्हलर एक प्रवासी. द पोएट इज फॅसिनेटेड बाय द ब्युटिफुल सीन इन द वूड. वूड मीन्स हिअर मीनिंग फॉरेस्ट किंवा वनराई, जंगल. वूड म्हणजे इथं जंगल असा अर्थ आहे. तर ते जेव्हा एका जंगलातून वूडमधून किंवा फॉरेस्टमधून वनराईतून चालले असताना फॅसिनेटेड, त्यांचं मन विचलित झालं तिथलं ते निसर्ग सौंदर्य पाहून. तर ते मन विचलित झालं असताना ही स्टॉप टू एन्जॉय, बट हिज माइंड आर्ग्यूज विथ हिम टू गो ऑन. त्यांचं मन विचलित झालं होतं तर इथली जी सिनरी होती ती एन्जॉय करण्यासाठी, परंतु त्यांचं मन त्यांच्याशी आर्ग्यू करत होतं पुढे जाण्यासाठी. नाउ दिस वॉज द इंट्रोडक्शन ऑफ द पोएम. नाउ लेट्स सी द पोएम. फर्स्ट I will read the whole poem, then I will explain stanza by stanza. Whose woods these are? I think I know. His house is in the village, though he will not see me stopping here to watch his woods fill up with snow. My little horse must think it queer to stop without a farmhouse near. Between the woods and frozen lake, the darkest evening of the year, he gives his harness bell a shake to ask if there is some mistake. The only other sounds the sweep of easy wind and downy flick. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep, and miles to go before I sleep, and miles to go before I sleep. Robert Frost. Now let me begin with the first stanza. Whose woods these are? I think I know. Woods means forest, वनराई. म्हणजे ही जी वनराई आहे ती कोणाची आहे? Whose woods are these? ही वनराई कोणाची आहे? I think I know. मला असं वाटतंय कदाचित मला हे माहिती आहे. His house is in the village, though. या वनराई मालकाचं घर जे आहे, his house is in the village. ही वनराई ज्याची कोणाची आहे त्याचं घर त्या गावामध्ये आहे. He will not see me by stopping here. He cannot see me. तो मला बघू शकत नाही.
आता मी त्याच्या वनराईमध्ये थांबलेलो आहे, हा क्षण किंवा हा प्रसंग तो वनराईचा मालक मला पाहू शकत नाही की मी त्याच्या वनराईमध्ये आता थांबलेलो आहे. टू वॉच हिज वुड्स फिल अप विथ स्नो. आणि मी कशासाठी थांबलेलो आहे? टू वॉच हिज वुड्स. त्याची जी काही वनराई आहे, त्याचं जे काही हे जंगल आहे, ही वनराई जी की बर्फाने आच्छादलेली आहे. फिल अप विथ स्नो म्हणजे बर्फाने आच्छादलेली. त्या वनराईवरती जो काही बर्फ पडलेला आहे आणि ती झाडं जी बर्फाने पूर्णपणे माखून गेलेली आहेत, ही झाडं पाहण्यासाठी मी थांबलेलो आहे. हे क्षण किंवा हा प्रसंग तो मालक, या वनराईचा मालक नाही पाहू शकत, का तर त्याचं घर हे गावामध्ये आहे. नाउ लेट्स सी द सेकंड स्टँजा. माय लिटिल हॉर्स मस्ट थिंक इट क्विअर. माय लिटिल हॉर्स म्हणजे द ट्रॅव्हलर इज वॉकिंग विथ द हॉर्स. जो ट्रॅव्हलर आहे तो घोड्यासोबत आहे, घोड्यावरती आहे किंवा घोड्यासोबत आहे. तर माय लिटिल हॉर्स मस्ट थिंक इट क्विअर. माझा जो काही छोटा घोडा आहे तो कदाचित विचार करत असेल. इट क्विअर. क्विअर मीन्स स्ट्रेंज, विचित्र. माझ्या घोड्याला कदाचित माझं हे वागणं विचित्र वाटत. Near. Why it is why the horse will think it is strange? Because I stop here without any farm house. इथं जवळपास कोणताही फार्म हाऊस नाही, राहायला जागा नाही, तरी देखील संध्याकाळच्या वेळेला मी इथं थांबलेलो आहे. यामुळे कदाचित माझ्या घोड्याला माझं हे वागणं विचित्र वाटत असेल. माय हॉर्स शुड बी थिंक इट्स अ स्ट्रेंज बिहेवियर. Between the woods and frozen lake. I have stopped between the woods. मी एखाद्या वनराईमध्ये असा अचानक का थांबलेलो आहे. And frozen lake. आणि तिथं जवळपास जे तळं आहे ते तळं सुद्धा because of the snow it frozen. ते जे तळं आहे ते सुद्धा गोठलेलं आहे बर्फामुळे. The darkest evening of the year. आणि ही मला असं वाटतं की पूर्ण वर्षातली सगळ्यात अंधारी संध्याकाळ ही असेल. सो बिकॉज ऑफ दॅट माय हॉर्स शुड बी थिंक. माझा कदाचित घोडा असं विचार करेल किंवा करत असेल की वाय शुड आय हॅव स्टॉप हिअर अँड वाय ही स्टॉप हिअर. आपण इथं का थांबलेलो आहे, का थांबत आहे? बिकॉज देर इज नो एनी फार्म हाऊस. इथं जवळपास कोणतंही फार्म हाऊस नाही राहण्यासाठी. द लेक इज ऑल्सो गेट फ्रॉस्टेड. जवळचं जे तलाव आहे तो सुद्धा फ्रॉस्टेड झालेला आहे, बर्फ झालेला आहे, गोठलेला आहे. अँड वाय वी हॅव स्टॉप बिटवीन द वुड्स. आपण ह्या जंगलाच्या मधोमध का थांबलोय? थर्ड स्टांजा. He gives his harness bells a shake. Harness bells means bell tied in the neck of horse to control it. घोड्याच्या गळ्यामध्ये बांधलेली घंटा. So he gives his harness bell a shake. Shake म्हणजे हलवणे. तर त्या घोड्याने मला एक इशारा केला. कसा प्रकारे? तर त्याच्या गळ्यातली घंटा, त्याची मान हलवली आणि त्याच्या गळ्यातली घंटा हलवून मला एक प्रकारचा इशारा केला. टू आस्क इफ देर इज सम मिस्टेक. आणि मला असं विचारलं की काही प्रॉब्लेम झालाय का, काही गडबड झाली आहे का, किंवा काही चूक घडली आहे का. वाय वी हॅव स्टॉप हिअर. आपण इथे का थांबलोय? अशा प्रकारे घोडा माझा जणू मला विचारत होता. द ओनली अदर साऊंड द स्वीप ऑफ इझी विंड अँड डाउनी फ्लेक. आणि त्या ठिकाणी फक्त घोड्याच्या घंटेसोबत अजून फक्त दुसरा कोणता साऊंड होता? तर द स्वीप ऑफ इझी विंड अँड डाउनी फ्लेक. जो झडकणारा वारा, हळूवार वाहणारा वारा आणि डाउनी फ्लेक. डाउनी फ्लेक मीन्स हिअर इट्स मीनिंग सॉफ्ट फेदर लाईक स्नो फ्लेक फॉलिंग. अगदी एखाद्या सॉफ्ट मौशार पंखाप्रमाणे बर्फाचा वर्षाव होत होता. बर्फ एखाद्या जसे की आकाशातून मौशार पंख पडत आहेत, या प्रकारे हळूवार बर्फ पडत होता. म्हणजे त्या ठिकाणी फक्त 3च साऊंड होते. द साऊंड ऑफ बेल विच टाईड इन द नेक ऑफ हॉर्स. घोड्याच्या गळ्यात बांधलेली घंटा.
सेकंड द विंड साऊंड, हळुवार वाहणारा वारा, हळुवार वाऱ्याची झुळूक. अँड द डाउनी फ्लेक, बर्फाचा जो काही पंखाप्रमाणे पडणारा वर्षाव होता त्याचा, म्हणजे एवढेच हळुवार मंद असे आवाज तिथे होते. नाव लेट्स सी द लास्ट स्टांजा. द वुड्स आर लवली, आणि त्यामुळे कदाचित मला तिथे खूप शांत आणि प्रसन्न वाटलं. द वुड्स आर लवली, त्यामुळे या सर्व दृश्यामुळे आय वॉज फीलिंग दॅट वुड्स आर लवली, मला असं वाटलं की ते जे जंगल आहे, ती जी वनराई आहे ती खूपच सुंदर आहे. डार्क अँड डीप, अंधारी जरी असली तरी सुद्धा खूप सुंदर आहे. बट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप, go before I sleep and miles to go before I sleep. I promises to keep, आणि मला असं वाटतंय, माझं मन मला सांगतंय की तू, मला असं वाटतंय की मी इथं थांबलं पाहिजे, परंतु माझं मन मला सांगतंय and miles to go before I sleep, मला अजून खूप पुढे जायचं आहे. and miles to go before I sleep. before I sleep means here its meaning before I should die, म्हणजे माझा शेवट होण्याच्या आधी, माझा काहीतरी अंत होण्याच्या आधी मला खूप काही पुढे गेलं पाहिजे. मला या मोहाच्या क्षणात अडकून न जाता माझ्या आयुष्यामध्ये मला खूप पुढे जायचं आहे. माझा आयुष्याचा अंत होण्याच्या आधी, शेवट होण्याच्या आधी मला खूप काही करायचं आहे, खूप पुढे जायचं आहे, असं पोएट सांगतोय. म्हणजेच काय तर खूप लांब जायचं आहे आपल्याला, एखाद्या मोहाच्या क्षणी अडकून न जाता, तेही न थांबता पुढे पुढेच चालत राहायचंय. आपला अंत होण्याच्या आधी आपल्याला खूप काही अचीव करायचंय. वी हॅव टू अचीव मोर, आपल्याला खूप काही अचीव करायचंय, खूप काही ध्येय गाठायचे. त्यामुळे एखाद्या मोहाच्या क्षणी, एखादी जागा चांगली वाटली, एखादा क्षण चांगला वाटला म्हणून त्या क्षणात अडकून जाता आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जायचंय, असं पोएट या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहे. इट मीन्स इफ any lovely enjoyable moment in our life is there, then we should not stop with that enjoyable or happy moment. We have to go more and more miles to go, आपल्याला खूप मैलोन मैल पुढे जायचं आहे. त्यामुळे एखाद्या मोहाच्या क्षणी अडकून तिथे थांबायचं नाही. Now here we have done with our poem, very short and easy poem. You have to write down the difficult words with its meaning, and as well as you have to solve the English workshop also. Thank you.